प्रसन्न झाले आणि प्रसन्न वदनाला बोलत असताना एकसारखी यांची मार्ग प्रतीक्षा करते. सुधीर आडकसकर या गावचे सुपुत्र आणि सामाजिक कार्यकर्ते श्रीमान वैभव सुतार यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी आणि अंगद यांची भूमिका करणारे श्रीमान महेंद्र पुडव या आम्हा दोघांच्याही भूमिकेसाठी बहुमूल्य 100 रुपयांचा पारितोषिक वैभव सुतार यांचे मनपूर्वक आभार मानून तमाम मायबापांचे आनंदाने पारितोषिकाचा स्वीकार आनंदाने स्वीकार. त्याचमुळे कैलासवासी सूर्यकांत शंभा कदम यांचे नातू कुमार भाविक भालचंद्र कदम यांनी कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमूल्य 100 रुपयांचं पारितोषिक कैलासवासी सूर्यकांत शंभा कदम यांच्या आत्म्यात चिरशांती देवाचरणी प्रार्थना करून कुमार भाविक भालचंद्र कदम यांचे आभार मानून पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार करते. त्याचमुळे श्रीमान धनाजी मेस्त्री रंगनाथ शिरंगे यांनी कलागुणांचा गौरव करून 20 रुपयांचा पारितोषिक धनाजी मेस्त्री सारे दात्यांचे आभार मानून पारितोषिकाचा मध्ये एकसारखी यांची मार्ग प्रतीक्षा करून यांचा शिवाशीर्वाद घेणं हे दिसतं का? माझ्या हाती लागणार केवळ तेव्हाच माझा कर्तव्य पूर्ण होणार आहे. आज एकाएकी माझ्यापर्यंत येणं केलंस तू? होय. आशीर्वाद मिळाला, समाधान वाटलं. पण आपलं नाव आई क्षमा असावी. जिच्यापर्यंत तू आलीस मी लेकरू आहे तुझं. मग माझ्या सुखातून माझं नाव तुला ऐकायचं आहे. होय, तुझ्या सुखातून तुझं नाव ऐकायचं आहे. हर्षदा. मग आई मला सांग, जिचं तुला नाव ठाऊक नाही पण जिच्यापर्यंत तू आता आलीस, मग असं कोणतं कर्तव्य तुला माझ्यापर्यंत पार पाडायचंय की नाव माहित नसताना सुद्धा तू माझ्यापर्यंत आलीस? होय, प्रत्येकाचा माला केली चावडा. पण आज मार्गाने आचरण करत तो घटनावेळी तुझा माल मिळालाय. पण दुर्दैवानं आईच्या आशीर्वादानं तुझ्याच माला मला यावं लागलं आहे. का म्हणून?